आपल्याकडे कोकणामध्ये घ्या, कुठेही घ्या, महाराष्ट्रामध्ये कोणी येतंय जमिनी घेतंय. 2023 ची गोष्ट सांगतो मी तुम्हाला. आता 2023 ची गोष्ट सांगतोय. 2023 ला गोव्यामध्ये कायदा केला गेलेला आहे. काय कायदा केलाय की गोव्यामधली जी शेत जमीन आहे ती सहज कोणाला मिळणार नाही. आणि जर शेत जमीन जर समजा तुम्हाला कुठची घ्यायची असेल गोव्यामध्ये तर तुम्हाला शेतीच करावी लागेल. तिथे तुम्हाला दुसरा धंदा व्यवसाय करता येणार नाही. त्यो जमणी विकच्यो न्हू म्हणून आम्ही एग्रीकल्चर बिल हाडले. बरेच जण विचारतात, बरेच जण विरोध करतात. एग्रीकल्चर बिल कित्याक गाय म्हणून. एग्रीकल्चर बिल इतक्याच खातीर निदान पॅडी एग्रीकल्चर लँड तरी लोकांनी विकची न्ही. आजकाल पयशे मेळटा म्हणून कितेंय विकपाक लागलेले आसात, कसल्योय जमनी विकपाक लागलेले आसात. ते पळयना ते शेत आसा काय आनी कितें आसा म्हणून. आनी टुरिजम बेल्डात तर खूब मोठ्या प्रमाणात ह्यो जमनी विकपाक लागल्यो. त्यो बंद जावच्यो. तशीच भात शेतीची लागवड दवरतले आसत जाल्यार आमकां भात शेती राखून दवरपाची गरज आसा. आनी ताकाच लागून एग्रीकल्चर बिल हे आमी हाज्या फुडें कोणाकूच पॅडी एग्रीकल्चर लँड ही विकपाक मेळची ना हाजी खबरदारी घेतल्या. आणि ताचे समर्थन म्हाका दिसता तुम्ही सगळ्यांनी करचें. राज्य कोणाचं आहे गोव्यात? भारतीय जनता पक्षाचं राज्य आहे. भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री तिथे अशा प्रकारचा कायदा करतात. भारतीय जनता पक्षाच्या मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट सांगतो मी तुम्हाला. मुख्यमंत्र्यांचं भाषणामधलं स्टेटमेंट की आम्ही गोव्याचा गुडगाव काय गुडगाव का गुरगाव का काय म्हणतात त्याला, गुरगाव किंवा छत्तीसपूर तिकडेच कुठची काय आहे ते गोव्याचं होऊ देणार नाही. म्हणजे गोव्याचे मुख्यमंत्री सांगतायत की उत्तरेतनं येणाऱ्या सगळ्या लोकांना आम्ही इथे जमिनी देणार नाही. हा त्याचा अर्थ. नीट समजून घ्या मी काय बोलतोय. इथे जर समजा राज ठाकरे या विषयामध्ये बोलला की राज ठाकरे देशविरोधी.